कारण तू हवा आहेस। मी सकाळी माझा आवरतो, खाकी वर्दी घालतो, हातात लाठी घेतो आणि चौकात उभा राहतो। तू उगाच घराबाहेर पडतोस, वर मला येऊन नडतो। मी तुला एक रट्टा देतो, तुला परत घरी पाठवतो। तू जगायला पाहिजेस कारण तू हवा आहेस। मी माझे आवरते, घरच्यांना सावरते, खुंटीवरचा कोट घेते, दवाखान्यात जाते, तिथून तुझ्या एरियात येते, येऊन मार मीच खाते। कारण तू जगला पाहिजेस, कारण तू हवा आहेस। मी हातात माईक घेतो, इन्फेक्टेड एरियात जातो, तिथून रिपोर्टिंग करतो, बऱ्याच्या गोष्टी सांगतो, तू ऐकायचं सोंग करतो, स्वतःला हवंय तेच करतो, गर्दीत जातो, गर्दीच होतो। मी जगासमोर तुझा उद्धार करतो कारण तू जगला पाहिजेस, कारण तू हवा आहेस। मी हातात झाडू घेतो, तुमच्या गल्लीत येतो, तुझा कचरा न्यायला येतो, तू फिरायला बाहेर पडतो, मास्क घालायला विसरतो, घातलेला मास्क असाच टाकतो, फक्त स्वतःचा विचार करतो, तरी तुझ्यासाठी मी राबतो कारण तू जगला पाहिजेस, कारण तू हवा आहेस। मी हे सारं पाहतोय, सगळ्याचा हिशोब ठेवतो, कोण कोणासाठी खपतोय, कोण बिंडोकासारखा वागतोय। तू अजूनही एकत्र जमतोयस, तुला वाचवणाऱ्याला मारतोयस, माणुसकीमध्ये धर्म आणतोयस, कुणा मूर्खाचं तू ऐकतोयस। एक गोष्ट लक्षात घे, आधी माणूस जन्माला आला, मग आला धर्म। धर्म आहे नावाला, माणुसकीच आहे मर्म। हार तुरे राहू दे आता थोडे काही दिवस, नको सामूहिक नमाज सध्या, नकोयत कोणते नवस, ओस पडतील मंदिर मस्जिद जर तूच उरला नाही। खतरा सध्या जीवाला आहे, कोणत्या धर्माला नाही। मी जगणं शिकवलं, जगणं महत्वाचं आहे। तू जगला पाहिजेस कारण तू हवा आहेस। घरातून बाहेर पडणारा प्रत्येक जण हा कोरोनाचा सिक्रेट एजंट आहे। पोरांनो, तुमचा बाप मित्रांना भेटायला जर बाहेर जात असेल तर त्याला तुमच्या जीवापेक्षा त्याचे मित्र जास्त महत्वाचे आहेत। काका काकू, जर तुमचा मुलगा बाहेर जाताना मास्क वापरत नसेल तर त्याला तुमच्या जीवाची काहीच काळजी नाही। थोडेच दिवस नाही, थोडेच दिवस आणि